लाईव्ह चालू झालेला हा अशा प्रकारे. हां, नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज लाईव्ह येऊचा असं काही ठरलेला नव्हता. अचानकमध्ये भयानक प्लॅन केला. 10 वाजले आहेत आणि अजून आम्ही जेवलाव नाही आहोत, कारण की जेवतो टाईम निघून गेलेलो. आमचा दुसरा काम चालू होता, दुसरा शूट चालू होता. तर आपल्या मालवणी रायता या नवीन चॅनलवर नवीन रेसिपी येणारा, ती पण बाबल्याच्या हातची. ही बघा, बाबलो होय मरता काय काय करता. तर ती रेसिपी उद्या अपलोड होईल. जर लाईट वगैरे सगळं व्यवस्थित असतात नेटवर्क बिटवर, तर उद्या आपल्या मालवणी राहत्या या चॅनलवर अपलोड होईल. ती नीट नक्की बघा आधी आणि कमेंट करा काय केलं ना आता. आणि आता अशीच आपला जेवसाठी काहीतरी बनवता, आता बघूया. वा बाबू, पहिलीच कमेंट पडलेली आहे. साजिरी घाडियावकर हाय. होय हाय सगळ्यांना हाय. माही सावंत, अरुण घाडियावकर हाय. हां, आता बाबल्या पहिला सांग काय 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 आज करू काय घेतलं. ती ताटली होय ठेवा, ती कोपऱ्यात गेली आहे ती. आता मरवणार गावला सकाळचा. हां, तर ही आहेत एकावळ्याची पानं. याची भजी तुम्ही आधी बघितली असेल, पूनमने दाखवली आहे. त्यामुळे भजीकडे जास्त लक्ष देऊ नका. भजीची रेसिपी बघायची असेल तर मालवणी राहते आपल्या चॅनलवर जा आणि पूनमच्या हातची एकावळ्याच्या पानाची भजी ही रेसिपी बघा. बाबलो काय करता ती बघूया. काय न्याल घालता, त्याल घातल्या ना मरणाचा, आता न्याल घालता काहीतरी. काहीतरी सांगा नको बोल लोक. हा, लोक बघतात काय भजी तळतोय. आधी दोन अशी काढून बघलंय जरा. तर या एकावळ्याचा पान पीठ कोलसवलं आधी नीट. रे बापरे, माझ्या रे उगीत ना पुणग्यान माका बसन बसन ते शिकवलंय ना. हात बाजणार होतो बघ कसा काढलंय. एकच पान म्हणजे केवढा मोठा बघ. पाना आणल्यान कोणी तापण सांग. पाना विणून आणल्या ना. पाना मी जाऊन आणलंय. येऊ तो घरात कवटा घालीत कवटा घालीत. हे बसले आहेत आमचे डॅडी कालचे रेसिपी वाले. हा, तर यांची हे बघा, हे इथे बसले आहेत. हा, तर यांची रेसिपी तुम्ही अजून पण बघितली नसेल तर ती जाऊन पहिली बघा, बाबल्याची नंतर बघा. त्यांनी काल जी रेसिपी केली त्याला आपल्या नवीन चॅनलवर खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि रेसिपी पण मस्तच केलेली पोह्यांची भजी. तर ती नक्की जाऊन ह्या लाईव्ह सेशन्स आपल्यावर ती आधी जाऊन बघा. बाबल्याची काय ती नंतर बघा. बाबल्याची रेसिपी बघून तुम्ही काय करणार असता माहीत आहे माका. पण ती नंतर बघा. त्याच्या हाताखाली आधी 4-5 गडी लागलेले मगातपासून. आता एकटो दिसता मरता. हाय, कसे असतं काही मजेत ना. हसताय ना, हसत राहा आणि खात राहा. भजी खाऊ घेऊ सांगते का. येतात ते, तू आधी बनव. फुकता फुगत नाही. पुणग्यान भासान ते उगीत नाही शिकवल्या ना मला कसं काय करायचं. खाऊन बघ, कुरकुरीत लागतंय काही बघ. पुणग्यान तुका खाऊक शिकवल्यान रे. बघ खाऊन बघ कसा झाला तसा. बघताय वाटतं ही बघा, खाऊन बघताय. मीठ टाकला आधी, खाऊच्या आधी ता विचारताय काय तबक लागला काय भाऊ. मीठ लागला काय का. लागला. हा, बरी आहे. बरी आहे की चांगली आहे काय तर नक्की मस्त, एक नंबर. काय भजी आहे. अरे पुणग्या म्हणजे पुणग्या बघित असताना बोललो ते का. पुणग्या बघित असताना लाईव्ह आता नेट सापला तर माझ बघी. नेट सापला त्याचा त्याला गळता भजीत ना. टिश्यू आणला. बाबू फक्त खाऊचा काम कर. गजानन कोरगावकर एक नंबर. काय म्हणतात ते. बाबू फक्त खाऊचा काम कर. म्हणजे आज काढते म्हणून सांग का. पूनम कुठे गेली आहे. पूनम त्याच्या घरात आहे. पुष्पा कुठे आहे. पुष्पाची जरा तब्येत बिघडली आहे त्यामुळे ती जरा झोपली आहे. आणि याचं जेवचं आमचं टाईम निघून गेलो त्यामुळे ती वाट बघित बसला नाही बिचारे. बरं नाही झोपला. आणि आमची रेसिपी कधी 2 तास होता जा. काय काकी तुम्ही म्हणजे यो बाबूलाच रापे. हा, पानची काटला कर बाबा पटापट. लोक बघ थांबली आहेत. हाय बाबू विनू, वर्षा संतोष धावरे. हाय हाय. ओ डॅडी, डॅडिंग का दाखव. डॅडी माझी दुसरी अरे हा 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 दुसरी रेसिपी चालू आहे.
थांबा आधी जरा कॅमेरा वगैरे उचलतोय. हा तर ही रेसिपी बाबल्याची हय चालू हा आणि उद्या जी तुमका बघू मिळणार हा. मालवणी रायतेर जाऊ. हा मालवणी रायत्यावर ती बघा ती या साईटिक चालू हा. मगाशी चुलीवर होती ती पण आता चुलीवर बाबलो दुसरी काहीतरी रेसिपी करता म्हणून काका ते का मदत करतात. हा काकीन टाकल्यान कोथिंबीर त्याच्यात अरे, आणि रेसिपी पूर्ण केलेली हा. हातीच कोणी अशा- खाल्ले? अशा प्रकारे रेसिपी झालेली आहे बाबल्याची ती तुम्हाला त्या चॅनलवर मिळेल. हा फूक फूक लोकांना कळान दे. बाबलो नुसतं खाऊचा काम करतात. हम्म. बाबल्याची बायको कुठे आहे? गो बस बस बाजूक तकडे विचारतात लोका. बाबलो भजन ती बघा ही टेस्ट करता बाबल्याची बायको भाजी. बाबलो भजन तो असं फुगवता मुलगा. फुगवलं आधी फुगव मग फुगवता म्हणून सांग. फुगत नाही आपण गेलं की. हम्म. क्वाक नको हा. ह्या आगीन लपडाच केलं ना आज. लाकूड लावतो दोन लाकडा सपली हो. सपन धुवायचा हा नाता लाव. बाबल्या फुकणी घे. तर मित्रांनो सोबत काय भजी तळताना हा हा तर काय म्हणतात बाकी काही बरे आस ना कमेंट करी रिप्लाय देऊ मिळत नाही म्हणून सांगते बाबा. बाबूचा मराठीला वाटतं आज भाग्यश्री कोचरे नाही नाही मरण नाही ला अजून. अजून नाही इला. त्यांना काय केल्या ना त्याचा व्हिडिओ याचा सगळा बॅकग्राऊंड मी नंतर व्हिडिओ टाकणार आहे. काय याच्या पाठीमागे सगळा होता कारस्थान चालू होता. पण आगीन मारण काढल्या ना सकाळपासून. काकांचा डायलॉग होऊ दे. काका तुमका सांगतात बघा किती दिवस भूक लावायचा तो कुक नाही अरे कुक म्हणता कोणतरी कुक नाही तो. भूक हवा एका लागली आहे भूक म्हणून सांग. हम्म त्याच्या पोटात कावळे उठव दिलं हम्म. त्याचे औषध आहे. आता लाईव्ह झाल्यामुळे काकीचा आवाज झालो बंद झालो हा. नाही तर मगातपासून चालू होता पेपेटा. आपला व्हिडिओ तर कळत नंतर कर बाबा ए कर पटापट वाजले बघ किती लोकांचा जेवण झाला. चालू होत नाही ती भाजी. मसाला नाही टाकलं. सांगत होता. बाकी तुम्ही जेवलास की नाही तर आधी आमका सांगा. पूनमताईची रेसिपी एकच नंबर. होय पूनमताईची रेसिपी एकच नंबर हा पण त्याच्यापेक्षा एकपेक्षा पुढचं काकांची रेसिपी आहे ती आधी जाऊन बघा. तुमचं घर खूपच निरोगी आहे. मी कसा आणलोय तो पुष्प्या मॅडमला देवा भजी. होय तर थांबला जेवचा भजी यासाठी. आप्याची भजी होणार आम्ही खाणार वाजले आज 10:30. बाबू राबताच आपण अजून 10:30 वाजले तरी. माझ्यासारख्या 5 मिनिटात 10 माणसांचा 20 माणसांचं जेवण केल्यानं. नवीन हा तो समजान घेऊ काय. करता हे कोण म्हणत नाही हा. का म्हणत नाही. भाकऱ्या भाजून 2 किलो तांदूळ घालून एवढं 10 भाजून किलो दिलं. डाळ घालून तेव्हा जेवण फोडणी डाळ घालायची वरनं माळ्यावर न द्यायची फोडणी. जाऊ दे. इज भाकरे वाजले तर मित्रांनो तुम्ही बघत आहात मी इकडे भजी करतोय काय तोंडावर स्माईल केलं. आणि काय सांगते तर भजी काय सरळ येत नाही वाकडे तिकडे येतं. हे बघा दाखव भजी दाखव भजा दाखव त्यांच्या. हा बजा दाखव. पाणी सुटलं तर सुटलं. तर एका वेळेच्या पाण्याचं भज भज तर तुम्हाला हे बाबल्याने केलेलं भज. भजो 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 म्हण. पानांची भजी. आमच्याकडे आज कांदा भजी आहे कोणतरी बोलला. जेवण झाले. अरे गजानन कोरगावकर एकदम लाईव्ह वर बघतातच. हा बावल्याची भजी कच्ची रवली. काय जेवले असती ना नुसती भजी नको चाय पण होई. चाय होई पण वाजले बघा जेवतो टाइम निघून गेलो झालो आमचं 9:30 वाजता जेवतो आम्ही. इकडे पुष्पा आरडतात कडसून. पण याची काय भजी होत नाही हा. तर लाईव्ह मध्ये आपलं आमचं स्वागत आहे. आणि 100K लवकर होणार. होय होय बाबा प्रशांत खेडेकर ह्यो आमका कधीपासून फॉलो करता आणि कमेंट करता बाबा बाबा. बाबा भारी असतो हा तोच आहे ना. तोच. नमस्कार सागर शिंदे नमस्कार.
ग्रेसी फर्नांडिस हाय. तर जो आमका तुम्ही प्रतिसाद देतास नाचण्याची भजी अरे हा महत्वाची गोष्ट. सांगायची राहिली. हा सांग ना एकदा. थांब. तर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे, त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येऊ. आता जरा अर्जंटमध्ये सांगतो. तर आज नाही तर उद्या, म्हणजे आज झाली पण असते, मी अजून चेक नाही केलेत. आज आमच्या चॅनलला 1 करोड व्ह्यूज कंप्लीट होणार आहेत. तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन 1 करोड व्ह्यूज झाल्याबद्दल. कारण की आम्ही चेक केले बऱ्याच यूट्यूबर्सचे. आत्ता आमचे 32,000 वगैरे 33,000 सबस्क्रायबर झालेत आणि 1 करोड व्ह्यूज आहेत. आणि बऱ्याच जणांचे आम्ही चेक केले, 1 करोड अजून खूप कमी जणांचे झाले आहेत. म्हणजे एवढे कमी सबस्क्रायबर असताना, म्हणजे बघणारे आमचे व्ह्यूअर्स खूप आहेत पण सबस्क्राईब करणारे कमी आहेत. त्यामुळे जरा लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला, आणि म्हणजे सबस्क्रायबर पण जरा लवकरात लवकर होतील आमचे. बाकी बाबलो भजी तळता दाखव दिसतं तू काय करतोस हा, का. हा, हा. भजा तळतोय. हा. तर सबस्क्रायबर झाल्याबद्दल भजा खाऊ केव्हा. हम्म. सबस्क्रायबर नाही व्ह्यूज झाले काय ते. हा व्ह्यूज. तर 1 करोड आमचे व्ह्यूज आज होतील कंप्लीट आजच्या दिवसात. तर त्याबद्दल आपल्याला भजी काढल्या ना. हा त्याबद्दल बाबल्यान भजी काढल्यानंतर सांगा काय नाचण्याची भजी करूची हो. सांगा का आपण पैसे पडले हो. थांब दिसतस तू. नाचण्याची भजी करशी मी सगळा देते. बाबल्या गिजा नाचण्याची भजी करतीस ह्या का? भाज्यांच्या मरणात गावले नाचण्याची खायची रवली हो. पाणी गावठी आटलंय. हो ते नाचणे गावठी हो आणि पौष्टिक हो. थांब. काय? चला आता बरोच वेळ झालो. मी आता अर्जंटमध्ये आधी इलेलं आहे, कारण की आमच्या घाई गडबड होती. पाणी ठेवू बाबा. आमचं दुसरं व्हिडिओ चालू होतो, तो व्हिडिओ मेन हा रेसिपीचो. गरम पाणी. हा तर या बाबल्याचा बाजार हवे फुगलेला हा. आणि आता हयच आपण थांबा या. कॉल उचला. हा जेवचो टाइम झालेलो हा. भजा काढता म्हणून सांगा. भजी कर. चल रे बाय बाय कर आता सगळ्यांका. हा तर थांब सांगते ते का. हा तर नमस्कार हात पिठाचा. हा तर हा इथे मी हो, भजा बोला. काढतो. बाय बाय भजी खाऊ केव्हा. हम्म. नाही, आम्ही भजी आता करताय जेवतो. तो. मी पप्पा बोलले. हा चल बघा लाईव्ह वर कोणाचा तरी फोन पण इलो. फोन येत असतं. हा. आता बिजी आहे जरा. हा चला बाय बाय. पेश करून